रस्त्यावर 10 किलो गांजासह एकाला अटक, 4.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. अवैध धंद्यांबाबत पेट्रोलिंग करत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस फौजदार अच्युत सूर्यवंशी यांना मिळालेल्या माहितीनुसार गोरख पवारने वॅगनर गाडीतून गांजा विक्री करण्यासाठी विट्यातील नेवरी नाक्यावर आला असता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेसह विटा पोलिसांनी कारवाई करत त्याला 10 किलो गांजासह ताब्यात घेतलंय. पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम, अप्पर पोलीस अधीक्षक मनीषा डुबोले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक संतोष टोके, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, पोलीस अंमलदार अच्युत सूर्यवंशी, संदीप गुरव, अमोल येदाळे, मच्छिंद्र बर्डे, अनिल कोळेकर यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. तोहित मुल्ला, सम्मान मराठी लाईव्ह, सांगली. श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 0192 26 69 12 72 76 47 38 54.